diagram of solar system. Fifth class, our earth and our solar system. आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. Page 3. Can you tell म्हणजे तुम्ही सांगू शकता का? Can means शकता का, you म्हणजे तुम्ही, tell म्हणजे सांगू शकता. Can you tell, तुम्ही सांगू शकता का? Look at the picture of solar system and answer the following question. Look म्हणजे पहा. At the picture, चित्राकडे, of solar system म्हणजे या सूर्यमालेच्या, of solar system म्हणजे सूर्यमालेच्या, at the picture, चित्राकडे पहा. सोलार म्हणजे सूर्यमालेच्या चित्राकडे पहा. अँड म्हणजे आणि. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. आन्सर म्हणजे उत्तर द्या. पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. फर्स्ट क्वेश्चन, हियर इज अ फर्स्ट क्वेश्चन. Which planet is nearest to the sun? Which म्हणजे कोणतं, planet म्हणजे ग्रह, is म्हणजे आहे, nearest म्हणजे सर्वात जवळ, to the sun सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? Look at the picture here. This is the picture of solar system and this is the sun. Which is the nearest planet to the sun? This is the Mercury, this is the Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune. These are planets. Which are the nearest? Mercury. Mercury is the nearest to the sun in the to the solar system. The correct answer, Mercury is the nearest to the sun. म्हणजे मर्क्युरी म्हणजे बुध हा ग्रह सूर्याला सर्वात जवळचा आहे. आपण मर्क्युरी प्लॅनेट इज नियरेस्ट टू द सन म्हणजे बुध ग्रह सूर्याला सर्वात जवळचा आहे. Let us see another question. At what position, म्हणजे कोणत्या स्थितीला, is the earth म्हणजे पृथ्वी आहे, from the sun, from म्हणजे पासून, the sun म्हणजे सूर्यापासून, सूर्यापासून कोणत्या स्थितीला पृथ्वी आहे, म्हणजे कोणत्या क्रमाला पृथ्वी आहे. See, look at the picture of the solar system. This is the sun. First planet from the sun is Mercury. Second planet from the sun is Venus. And third planet from the sun is Earth. म्हणजे पृथ्वी ही सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे. म्हणजे कसल्याचं, at third position is the earth from the sun. बघा, this is the first position of the Mercury from the sun. Venus is the second position from the sun. Earth is the third position from the sun. Mars is the fourth position from the sun. Jupiter is the fifth position from the sun. Saturn is the sixth position from the sun. Uranus is the seventh position from the sun. And Neptune is the eighth position from the sun. What is the answer of this question? Earth is the third position from the sun. Mercury is the nearest to the sun. Venus is the second nearest to the sun. And Earth is the third nearest to the sun. At third position, is the earth from the sun. म्हणजेच at third position म्हणजे तिसऱ्या
ग्रहापासून पृथ्वी तिसऱ्या स्थानावर आहे. पोजिशन म्हणजे स्थान. लेट अस सी सेकंड अनदर क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन, व्हिच प्लॅनेट इज प्लेस्ड बिटवीन द अर्थ अँड मर्क्युरी. व्हिच म्हणजे कोणता, प्लॅनेट म्हणजे ग्रह, इज प्लेस्ड म्हणजे प्लेस्ड म्हणजे आहे, बिटवीन म्हणजे दोघांमध्ये, द अर्थ अँड मर्क्युरी. अर्थ म्हणजे पृथ्वी आणि मर्क्युरी म्हणजे बुध. पृथ्वी आणि बुधच्या दरम्यान, दरम्यान म्हणायचं, कोणता ग्रह वसलेला आहे. आता पाहू आपण, लुक ॲट द पिक्चर. दिस इज अ अर्थ अँड दिस इज अ मर्क्युरी. व्हिच प्लॅनेट इज, ह्या दोघांच्या मध्ये कोणता प्लॅनेट आहे हा. दिस इज अ व्हेनस. व्हिच प्लॅनेट प्लेस्ड बिटवीन द प्लॅनेट अर्थ अँड मर्क्युरी. व्हेनस इज द प्लॅनेट इज प्लेस्ड बिटवीन द अर्थ अँड मर्क्युरी. दिस इज अ व्हेनस. अर्थ आणि व्हेनस, मर्क्युरीच्या मध्ये व्हेनस म्हणजे शुक्र हा ग्रह बसलेला आहे. आपण आता आन्सर याचं, व्हेनस. व्हेनस प्लॅनेट इज प्लेस्ड बिटवीन द अर्थ अँड मर्क्युरी. अर्थ अँड मर्क्युरी म्हणजे पहा, व्हेनस प्लॅनेट म्हणजे शुक्र ग्रह हा पृथ्वी आणि बुध ग्रहाच्या मध्ये दरम्यान वसलेला आहे. तर असं अनदर क्वेश्चन घेऊ आपण. नेम द प्लॅनेट बियॉन्ड द ऑर्बिट ऑफ मार्स इन सिरियल ऑर्डर. नेम म्हणजे नावाला लिहा, प्लॅनेट म्हणजे ग्रहाची नावं लिहा, बियॉन्ड म्हणजे च्या मागची, द ऑर्बिट, ऑर्बिट म्हणजे कक्षेच्या, ऑफ मार्स, मार्स म्हणजे मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या नंतरची, बाहेरची, बियॉन्ड बाहेरची नाव लिहा. इन सिरियल ऑर्डर म्हणजे क्रमानं, म्हणजे क्रमाने मंगळ ग्रहाच्या कक्षाच्या बाहेरची ग्रहांची नावे क्रमाने लिहा. आता पाहिजे, दिस इज अ मार्स, दिस इज अ ऑर्बिट ऑफ मार्स, व्हिच इज मार्स इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. मार्स इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन धिस ऑर्बिट. अँड बियॉन्ड द ऑर्बिट म्हणजे ह्या ऑर्बिटच्या बाहेरचे कोणते ग्रह आहेत ते क्रमान लिहा म्हणले आपल्याला. म्हणजे फर्स्ट इज अ ज्युपिटर, सेकंड इज अ सॅटर्न, थर्ड इज अ युरेनस, फोर्थ इज अ नेपच्यून. ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून आर प्लॅनेट्स बियॉन्ड द ऑर्बिट ऑफ मार्स इन द सिरियल ऑर्डर. लिहे लिहू आपण आपण. पहिलं काय आहे, ज्युपिटर. ज्युपिटर, ज्युपिटर. सेकंड इज सॅटर्न, थर्ड इज युरेनस, फोर्थ इज नेपच्यून, दीज आर द प्लॅनेट्स. इथे बघा, ज्युपिटर म्हणजे गुरुग्रह, सॅटर्न म्हणजे शनिग्रह, युरेनस म्हणजे युरेनस म्हणतो आपण, नेपच्यून. आर दिस प्लॅनेट बियॉन्ड द ऑर्बिट ऑफ मार्स इन द सिरियल ऑर्डर. म्हणजे मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे क्रमाने लिहा. कोणते आहे ते, ज्युपिटर, दिस इज अ ज्युपिटर, सॅटर्न, आता दिस इज अ ऑर्बिट ऑफ मार्स, आणि बियॉन्ड द ऑर्बिट देर इज अ, त्याच्या बाहेरचं कोणतं, ज्युपिटर, युर सॅटर्न, युरनेस अँड नेपच्यून. ज्युपिटर, सॅटर्न, युरनेस अँड नेपच्यून आर द प्लॅनेट्स. आता इथे काहीच्यानंतर काय लिहायचं, आर लिहायचं, आर द प्लॅनेट्स बियॉन्ड द ऑर्बिट ऑफ मार्स इन सिरियल ऑर्डर. See the, look at this fifth question. Which planet is furthest from the sun? Which म्हणजे कोणता ग्रह, प्लॅनेट म्हणजे ग्रह आहे, furthest म्हणजे दूरवर, सर्वात दूरवरचा,
श्रेष्ठ म्हणजे सर्वात दूरवरचा फ्रॉम द सन, सूर्यापासून सर्वात दूरवरचा ग्रह कोणता आहे? आता पहा, दिस इज अ सन, द क्लोजेस्ट प्लॅनेट इज अ मर्क्युरी, देन व्हेनस, देन अर्थ, देन मार्स, देन ज्युपिटर, देन सॅटर्न, देन युरेनस आणि नेपच्यून. नेपच्यून इज द फर्देस्ट म्हणजे सर्वात दूरवरचा आहे. नेपच्यून इज द फर्देस्ट प्लॅनेट फ्रॉम द सन. नेपच्यून इज द प्लॅनेट इज फर्देस्ट फ्रॉम द सन, म्हणजे नेपच्यून हा सर्वात दूर आहे कशापासून, सूर्यापासून. प्लुटो हा काय आहे, ड्वार्फ प्लॅनेट आहे. पूर्वी प्लुटो हा आपला प्लॅनेट होता, नऊ ग्रह होते पहिले, पण प्लुटोची मान्यता ग्रहाची काढून घेण्यात आली आहे आणि त्याला आता ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे पटुग्रह देण्यात आले. म्हणजे सर्वात आता दूरवरचा प्लॅनेट कोणत्या सूर्यापासून, नेपच्यून. नेपच्यून इज द प्लॅनेट, नेपच्यून इज द प्लॅनेट फर्देस्ट फ्रॉम द सन, फर्देस्ट फ्रॉम द सन इन आवर सोलार सिस्टीम. म्हणजे नेपच्यून हा ग्रह सूर्यापासून सर्वात दूर आहे. आता टुमारो वी विल लर्न ग्रॅव्हिटी, टुमारो वी विल लर्न ग्रॅव्हिटी. आय विल गिव्ह यू दिस ग्रॅव्हिटीज